while building this place, they have cut many plants and many trees. So it's a tribute to them. So they have sacrificed their life for this land. Amazing, no? Good morning. आज बाबा का पुण्य स्मरण दिन है। आज है ना? आज है, अरे वाह, क्या दिन का है. इसीलिए आप ले लो, दर्शन ले लो। लेता हूँ, क्या लेता हूँ. आता आपण जे करतो त्याचा रिझल्ट आत्ता हवा असतो. हो, इन्स्टंट. आणि सोशल मीडियामध्ये आपला इन्स्टंट हवा असतो. लगेच हवा असतो. लगेच हवा असतो. या माणसाने एकदम पुढचा विचार केला आणि आत्ता 75 वर्ष पुढचा विचार. आणि ते बघायला तो आज माणूसही नाहीये हयात. दिल से दिल को कौन जोड़ेगा? हम जोड़ेंगे दिल से दिल को कौन जोड़ेगा? हम जोड़ेंगे कौस्तुभाला मला ओळखत नाही पण कौस्तुभनी आम्हाला मला असं सांगायचं होतं की मला खूपच अभिमान वाटतो. मला या सगळ्याचा भाग होता होतो. इथे आज जो कार्यक्रम आता पार पडतो आहे हा एका अनावरणाचा कार्यक्रम आहे. आपण समर्पणाचं स्मारक मॉन्युमेंट ऑफ अल्ट्रुइझम असं नाव दिलं. स्मारकाची प्रेरणा तरी जालियनवाला बागेतून मिळाली. फोटोंना म्युरल्सना पुष्पमाला अर्पण करणारे. अमीर क्या गरीब क्या लहू का रंग एक है बने हैं एक खाक से तो दूर क्या करीब क्या लहू का रंग एक है. तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? काय वाटतं? तू या पेसने काही करू शकशील? नाही, मी तुला म्हणतो माहिती आहे ते की आपण डिस्कस करतो गाडीमध्ये एकदा की माणूस मरतो त्याचा कॉन्शियस राहतो. ते हे आहे उदाहरण. बरं. की तो माणूस गेला कधीच पण त्याचा जो कॉन्शियस होता ते आज आपल्याला दिसतंय सगळीकडे की त्याने आज जे झाड लावलं. हे मला मान्य आहे, मी ते तर माहिती आहे, पण मी म्हणतो तुला असं ह्या पेसने म्हणजे आपल्या पिढीला ह्या पेसने जगणं पॉसिबल वाटतं तुला? पॉसिबल ते त्या झाडाचं काल ते नाही गंमत सांगायची तुला माहिती आहे ना? काय? ते दलाई लामांनी लावलंय ते झाड. एवढं मस्त आहे रे ते. पण दलाई लामा कितवा? कधी विचारच नाही केला या गोष्टीचा बसून थांबून. आपण एवढे पळतो सिरियसली. नाही मी कारण खास करून तू इकडे पूर्ण ब्लँक स्लेटने आला होता. हो हो हो. म्हणून मला तुला हा प्रश्न आहे. तू ब्लँक म्हणजे तू येताना तुझी काय अपेक्षा होती? आणि नाही, माझी काहीच अपेक्षा नव्हती. खरंच काहीच अपेक्षा नव्हती. मी चाललोय बघणार, मला शपथ होतं काहीच अपेक्षा नव्हती. आणि मी इकडे येऊन फक्त असं होतं की अरे वा काय सुंदर आहे, असं पण होऊ शकतं. मला हे सांगण्यात येतं की कॉफी पिण्यापेक्षा जर कोणाला झोप घालवायची आहे तर त्याने RDX एक पुडी बांधून ठेवावी खिशामध्ये आणि वेळोवेळी खावी. तर आम्ही RDX कधी खाल्लंय. हे काय RDX आहे आणि कसं बनलंय हे? बारूद. बारूद.
ते विकास भाऊ जेव्हा हेमल कशाला जायचंय ट्रक घेऊन, कारण 2-2 दिवस लागायचे कारण रस्ता नव्हता. ओके. आणि मग जागं राहायला लागायचं ना, कारण झोप येऊ नये किंवा मग कधी कधी गाडी बंद पडायची ट्रक वगैरे, तर थांबून राहायला लागायचं. मग ते ना त्यांची लोक सगळी जी सोबतची होती ना ती खूप तिखट खायची, त्यामुळे ती जागी राहायची. तर हे त्यांनी हे शोधून काढलं मग की हे एकत्र केलं सगळं, असं लसूण भाजल्यानंतर तिखट आणि हे केलं की ते जे कॉम्बिनेशन बनतं त्यांनी झोप लागत नाही. आणि मग ड्रायव्हिंग कितीही वेळ ते करू शकतात. नाही खूप तिखट आहे, म्हणजे एवढं खातोय मी. अरे बापरे. नाही एवढं खातोय. खूप तिखट आहे. पण अमेझिंग लोक आहे. आमच्याकडनं असं बांधून घेऊन जातात ते. त्यांनी शोधून घेतले. Go Paula, go Paula. This is risk. This is risk. खूप तिखट आहे, खूप तिखट आहे. तिचा चेहरा आता लाल होणार आहे थोड्या वेळाने. Oh, nice. जुन्याकडे असंच राहायचं. जवळपास 140 आपल्याकडे उद्योग होते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळे प्रोडक्ट्स, आणि त्या काळानुसार त्याची गरज भासली म्हणून ते सुरू झालं. अरे वा. तर पहिलं ते म्हणून ते सिक्वेन्स मध्ये आहे की टिनकॅन हे सर्वात पहिलं होतं, की तेव्हा बाबांना सुचलं की हे जर सुरू केलं तर काहीतरी त्यातनं लोकांना रोजगार मिळू शकतो. अजूनही प्रोसेस नाही झाली आहे. मला वेळ लागणार या गोष्टीवर. मी आज जे काय अनुभवलंय ते मला प्रोसेस व्हायला वेळ लागणार. मग मी जाऊन घरी जाणार, अल्पाशी बोलणार, अजून 4 मित्रांशी बोलणार, मग त्यांचं काहीतरी होणार, आणि मग मला वाटतं अजून काही दिवसांनी मला ते रिअलाइज होईल की मी कशातनं आलोय बाहेर. साहेबांचे सहकारी जुने डॉक्टर कृष्णा यांचा खूप सहकार्य माझी, डॉक्टर राधिका, हे सगळे राधिका इकडे सगळे तरुण कंपनी सगळी. आतापर्यंत असं होत नव्हतं. लेप्रेसी हॉस्पिटलला इतर लोक यायला तयार नव्हते, पण आता या तरुणांनी वेळा उचललेला दिसतोय. हे आले. त्या काळामध्ये पोळसाहेब 40 वर्षापूर्वी पोळसाहेब आले, नाहीतर यायचे, 1-2 महिने राहिले की निघून जायचे. इतकी भीती त्या काळामध्ये होती. ती आता हळूहळू का होईना पण ती नाहीशी झाली. आपल्याला आरोग्याचं काम करायचं तर करावं लागेल. लेप्रेसी पेशंट जे असतात तर त्यांना बऱ्यापैकी जेव्हा ते समाजामध्ये असतात तेव्हा त्यांना खूप जास्त ट्रॉमा असतो किंवा कोणतरी त्रास दिलेला असतो. कोणत्या तरी एका वाईट फेजमधनं ते बाहेर येत असतात किंवा ती फेज त्यांची तशी कंटिन्यू असते. मग आनंदवनमध्ये आल्यानंतर आम्ही त्या गोष्टीवर फोकस करतो की त्या गोष्टीमधनं बाहेर पडली पाहिजे. हा कुष्ठरोग्यांचं म्हणजे याला नाव दिलं बाबांनी स्नेह सावली अशासारखा प्रकल्प शेवटचा, म्हणजे कुष्ठरुग्णांचा एक प्रकारचा वृद्धाश्रमच अशासारखा. हो, वाडा आहे. काय म्हणते? ठीक आहे. हो, इलेक्ट्रिक खात्यातला एकमेव माणूस. त्याने आता जरा काम बंद केलं नाही तर आता पण सगळं पाणी सोडणं, नळ, वाल, दुरुस्त्या सर्व काम करायचं. बाकीचे येणारे सगळे बाबांच्या मागे पायटेक फिरायला निघायचे. त्यांना आश्चर्य वाटायचं. दलाई लामाला वगैरे, दलाई लामाने असा हात लावून आशीर्वाद देताना आम्ही पहिल्यांदा बघितलं. सगळं मिळतं समाजामध्ये, देशामध्ये, माणसं नको असतात. कुष्ठरोग झाला किंवा काही झालं असं म्हणून नाही, वृद्ध झाला की तो नकोच असतो. बऱ्याच कुटुंबाला नको असतो. आपण चंद्रावर गेलो, सूर्यावर जाण्याची तयारी सुरू आहे, माणूस केव्हा जवळ घेणार आपण, हे ठिकाण. म्हणून बाबांनी सांगितलं का माझी झोपडी उभार असं नाही, तुझी पण झोपडी इथेच, माझी पण झोपडी. त्या आनंदवनाला आज 75 वर्ष पूर्ण. त्याचं नाव आनंदवन. तू आणि मी इथेच राहू. आपल्या मनात एक इमेज घेऊन येतो काहीतरी आपण, असं तर नाही आहेत की ब्लँक स्लेट. म्हणजे असं मला हवंय हे मला कळलं.
हे तर कळलं की हे मला आवडतंय, जे मी बघतोय ते मला खूप आवडतंय. म्हणजे इव्हन नॉट जस्ट नेचर आणि झाडं आणि तलाव आणि रस्ते आणि गोष्टी, पण जी माणसं पण दिसत आहेत मला इकडची, जी वावरत आहेत लोक, ते सगळं आवडतंय मला आणि ते मला कुठेतरी हवंय. जेवढी निसर्गता ऊर्जा आहे तिचा उपयोग करायचा, सिलेंडरचा खर्च कमी करायचा. काय अरे अरे दिस इज कारण की त्यांना पूर्ण असं दिसता आलं पाहिजे समोर. आय कॉन्टॅक्ट आणि लिप रिडिंग हे त्यांचं महत्वाचं आहे. हे इन्स्पायरिंग आहे रे खूपच जास्त. असे जर क्लासेस असेल तर प्रश्नच नाही. चांगली चांगली मराठी, लिटरेचर मराठी. पहिल्यांदा गुरुजी विद्यार्थी म्हणून बसले. एक बरं वाटेल. नमस्कार. हो काढतो. पाहुण्यांना घेऊन आलेले आहे त्याबद्दल मी मुलांना ऐकायला येत नसल्यामुळे त्यांचा वाचा विकास झालेला नसतो. जर लहान वयात त्यांना ऐकायला आलं असतं तर मुलं बोलू शकले असते. तशी आपण टोटल कम्युनिकेशन मेथड म्हणजे बोलून पण शिकवतो आणि साईन लँग्वेज मधून पण शिकवतो. अ आ ई ई उ ऊ ए आई ओ औ अम आ हे मराठीमधले यू व्ही डब्ल्यू एक्स वाय झेड हे कॅपिटल शासनाकडून मिळते. पण आपल्या इथे 121 विद्यार्थी आहे. बाकी सगळा खर्च जे आहे ते आपली संस्था पाहते. काही मुलं चांगल्या जॉबवर पण आहेत. काही वरोरा नगरपालिकेमध्ये एक मुलगा आहे. तहसील कार्यालयात एक मुलगी आहे जी गव्हर्नमेंट जॉबला आहे. म्हणजे मुलं गव्हर्नमेंट जॉब पण जातात. तर मी शाळेच्या वतीने मुलांनी जे तयार केलेले फ्लावर्स ते मी भसाळकर सरांना करतो की सगळ्या पाहुण्यांना द्यावे. ते मुलांनी केलेले फ्लावर्स आहे सर्व. आणि तुम्ही सुंदर आहात, तुम्ही सगळे छान. मी कधी कधी ना सारा टू फ्राय माझा विचार होतो की सगळं सोडून मी ते सगळं सामील व्हायचं का यांच्या मिशनमध्ये. खरं असं खूप वेळा होतं माझं. नॉट जस्ट दिस मिशन, आणि काही भरपूर लोक वेगळे मिशन्स करतात. सो आपल्याला सोडून त्या मिशनमध्ये लावूया का, आपल्याकडे काही मिशन नाही आहे, ॲटलिस्ट यांच्या मिशनला हातभार लावूया का असं खूप वेळा मला वाटतं. पण Subscribe to Batupa if you don't want Amay to leave. Should I just leave everything and go and help someone? Same here. Yep. Nice sunlight, me and you. Why it is like jail? The bars are like being able to see outside and see what life is like outside, but not being able to have that experience. And then they exit and you're greeted by this garden, and there's like 7 different colors of flowers, which are meant to represent the 7 colors of the rainbow. Oh The wow. rainbow is of like inclusivity, diversity, and hope. It's that whole experience of coming from darkness to light. मला लाईव्ह मगर बघायची आहे, लाईव्ह मगर. What did you expect coming, and then what did you discover once you arrived? What I expected before coming here was, you know, it was going to be like a sort of typical kind of a camp setup where people would come, there would be like a regular staff who are working and through the employment of the NGO, and there would be
the people who are being helped by the NGO, and I was not really prepared for the extent to which this place is a community. It's almost like a magnet. Like, you know why people are getting pulled over here, but you get to know about it only when you come here. You just feel like this is how the world should function almost. So I think that's kind of the power of this place, a center or a hub for innovation, for humanity, for all kinds of things, and it feels actually like that. There's this one concept in India called Devrai. Devrai is like basically they demarcate it's almost what you've seen in Avatar, like that, demarcating one mother tree. From that tree they demarcate like 2-3 more trees around it, and whatever comes in the proximity of those trees or the shade of those trees is treated as sacred. You shouldn't malign it. You can't take anything out. You can't take anything it itself should be an self-sustaining ecosystem. So this place gives a feeling of a Devrai to me. Beautifully said. Yeah. That's exactly what this is. Yes. For humanity and for the planet. Yeah. You know.